अनंतकोटी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे ओम श्री गुरुदेव दत्त हा मंत्र भगवान दत्तात्रयाना समर्पित आहे दत्त गुरु हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे देव मानले जातात ज्यांना ब्रह्मा विष्णू आणि महेश या तीन देवांचे एकत्रित रूप मानले जाते श्री गुरुदेव दत्त या मंत्रचा जप केल्याने घरात सकारात्मक सुख शांती लाभते तसेच घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते मंत्राचा जप केल्याने मानसिक ताण कमी होतो आणि शांती मिळते दत्तगुरूंच्या कृपेने सर्व दुःख आणि पीडा दूर होतात काही लोकांच्या मते या मंत्रता जप केल्याने आरोग्यसुद्धा सुधारते या मंत्रता जप केल्याने ज्ञान आणि भक्ती वाढते रोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा या मंत्राचा जप करावा जप करताना शांतचित्ताने आणि एकाग्रतेने बसावे जप करताना मनात कोणतीही नकारात्मकता भावना नकारात्मक भावना नसावी तसेच या वर्षी गुरुपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे ही गुरुपौर्णिमा गुरुवारीच आलेली आहे त्यामुळे हा खूप छान असा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे दत्तगुरूंची काहीच सेवा करता नाही आली तरी चालेल फक्त हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा तर चला मग आता हा मंत्र आपण आज एकशे आठ वेळा म्हणणार आहोत ओम श्री गुरुदेव दत्त ओम श्री गुरुदेव दत्त ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री गुरुदेवदत्त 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 ॐ श्री श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त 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 ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री गुरुदेवदत्त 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 ॐ श्री श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ ं श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री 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 गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री गुरुदेवदत्त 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 ॐ श्री श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्री श्रीगुरुदेवदत्त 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 ॐ श्री गुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त ॐ श्रीगुरुदेवदत्त